तुम्ही काय अनाकोंडा आणि अब्दालीच्या गप्पा मारतायत? ज्यांनी स्वतःचा पक्ष गिळंकृत केला ते सगळ्यात मोठा अनाकोंडा तुम्ही आहात. आणि अब्दालीच्या भाषा तर तुम्ही करू नका, कारण तुम्ही स्वतः औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहात. जय महाराष्ट्र. अमित शाह अब्दाली फॅन क्लबचे प्रवक्ते नवाब बन यांनी पुन्हा एकदा स्वतःचं गटार उघडलेलं आहे. आता गटार तो नेहमीप्रमाणेच घाण बाहेर आली. माझा नवाब बन यांना साधा प्रश्न आहे की पुण्यामध्ये गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ते गुन्हे कशासाठी दाखल करण्यात आले आणि कुणाच्या आदेशाने दाखल करण्यात आले? कोर्टाचं कारण तर तुम्ही पुढे करूच नका, कारण ज्या कोर्टाचा दाखला तुम्ही पुढे करताल त्याच कोर्टातून तुमच्याच पक्षातल्या बलात्काराचे आरोप असलेल्या आमदारांना बेल मिळालेली आहे. अनेक बलात्काराचे आरोप असलेल्या गुन्हेगारांना बेल मिळू शकते. तर गणेशोत्सव मंडळांवर अन्याय का, या प्रश्नाचं उत्तर नवाब बन यांनी द्यावं. जय महाराष्ट्र.